संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। ज्यावेळी शिवसैनिकांना जिल्ह्यात फिरणं कठीण होतं, कुणी राहायला हॉटेल देत नव्हतं, एवढी नारायण राणेंची पकड जिल्ह्यात होती। मी राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलो तेव्हा शिवसेनेला जिल्ह्यात यश संपादन करता आलं, याची जाणीव ठेवणं आवश्यक होतं। शिवसेना सोडून गेलेले निवडून येत नाहीत असं म्हणता, पण सेनेतून बाहेर पडलेल्या नारायण राणेंनी 12 पैकी 11 आमदार निवडून आणले। ही कोकणी माणसाची ताकद आहे असं मत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय। मी राष्ट्रवादीमध्ये होतो, आधी काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये गेलो, तुम्ही सगळेजण राष्ट्रवादीमध्ये आला। शिवसेनेमध्ये ज्यावेळेला मी गेलो 1,46,000 मतं होती राष्ट्रवादीची या जिल्ह्यामध्ये, त्याच्यापैकी फक्त 16,000 मतं शिल्लक राहिली आणि ज्या शिवसेनेला 40,000 मतं मिळत होती ते थेट 1,50,000वर गेले। कुठल्याही नेत्याबरोबर एवढी लोक एका वेळेला गेली नाही। एवढा मोठा चमत्कार या सिंधुदुर्गमध्ये घडवला की ज्या सिंधुदुर्गमध्ये तुम्हाला पाऊल टाकता येत नव्हतं, कोणी तुम्हाला राहायला लॉजिंगमध्ये जागा देत नव्हत्या, तुमच्या गाड्यांना या ठिकाणी पेट्रोल मिळत नव्हतं। एवढी त्यावेळेला राणेसाहेबांची पकड या जिल्ह्यावर होती। तुम्ही सगळं विसरला। तुम्ही काय सांगता शिवसेनेतून बाहेर पडलेला मनुष्य निवडून येत नाही म्हणून? राणेसाहेबांच्याबरोबर 12 आमदार निवडून बाहेर पडले शिवसेनेतून, त्यातल्या 11 लोकांना नारायण राणेसाहेबांनी निवडून आणलं। ही कोकणी माणसाची ताकद आहे आणि ह्या कोकणी माणसाच्या ताकदीकडे तुम्ही वेगळ्या नजरेने बघता, त्यावेळेला कोकणी माणसाला सुद्धा स्वतःची ताकद दाखवायला लागते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।